सातारा पाटण मतदारसंघाचे आमदार व गृहराज्यमंत्री ग्रामीण शंभूराज देसाई यांनी बंडखोरी करून शिंदे गटात सामील झाल्याबद्दल साताऱ्यात संतप्त शिवसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेत जोरदार घोषणाबाजी करून पोई नाका शिवतीर्थ दणानून सोडला होता। दरम्यान सातारा येथील दौलत या शंभूराजे देसाई यांच्या निवासस्थानाला चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे। एकूणच 7 ते 8 दिवसापासून बंडखोरी केलेले मंत्री व आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटी येथील हॉटेलमध्ये असताना पहिल्यांदाच गृहराज्यमंत्री ग्रामीण शंभूराज देसाई यांनी प्रसारमाध्यमातून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत। आपल्याला नामधारी मंत्री केले असा खळबळजनक आरोप करत कोणत्याही स्वरूपाचे अधिकार दिले नसल्याचे त्यांनी बोलताना सांगितले आहे। मी शंभूराज शिवाजीराव देसाई, शिवसेना आमदार 261 पाटण विधानसभा मतदारसंघ आणि आत्ताच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये मी माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने राज्यमंत्री गृह ग्रामीण वित्त नियोजन राज्य उत्पादन शुल्क पणन आणि कौशल्य विकास अशा प्रकारे 5 विभागांचा राज्यमंत्री म्हणून आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारमध्ये या ठिकाणी काम करत आहे। 5 खाती राज्यमंत्री म्हणून आमच्याकडे आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आमच्याकडे दिली, परंतु राज्यमंत्र्यांना किती अधिकार आहेत, किती अधिकार होते काम करताना हे सुद्धा या निमित्तानं आपल्याला माहिती होणं गरजेचं आहे। सामान्य शिवसैनिकांना वाटायचं, अनेक किंवा सर्वच माननीय आमदार महोदयांना वाटायचं की राज्यमंत्र्यांकडे गेलं, काम सांगितलं की ते लगेच झालं पाहिजे, परंतु राज्यमंत्री हे केवळ आमदारांची आलेली कामं, लोकप्रतिनिधींची आलेली कामं, पदाधिकारी शिवसैनिकांची आलेली कामं याच्यावर शिफारस करून ते केवळ माननीय कॅबिनेट मंत्री महोदयांकडे देणं एवढंच काम राज्यमंत्र्यांना या मंत्रिमंडळामध्ये होतं। आणि दुसरं म्हणजे विधानसभेच्या अधिवेशन काळात परिषद सभागृह असेल, विधानसभा सभागृह असेल, त्याच्यामध्ये सन्माननीय सदस्य महोदयांच्या प्रश्नांना उत्तर देणं आणि विधानसभेचं विधान परिषदेचं कामकाज हाताळणं एवढ्यापुरतंच नामधारी राज्यमंत्री या ठिकाणी आम्ही सगळेजण या ठिकाणी काम करत होतो। अनेक वेळा मीच नाही तर माझ्या सहकारी सर्व माननीय राज्यमंत्री महोदयांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटण्याचा प्रयत्न केला। त्यांना अनेक वेळा भेटून विनंती केली की राज्यमंत्र्यांचे अधिकार हे या ठिकाणी आपण दिले पाहिजेत, वाढवून दिले पाहिजेत, परंतु 2.5 वर्ष झाली राज्यमंत्र्यांना कुठलेही अधिकार मिळाले नाहीत। मला या ठिकाणी ही शासनातली बाब उघड करणं इथं उचित वाटत नाही, पण तरी सुद्धा राज्य उत्पादन शुल्क असेल, पणन सारख्या विभागाची तर राज्यमंत्र्यांच्या अधिकाराचं 2.5 महिन्यात वाटप सुद्धा झालं नाही। जे आदेश मंत्रिमंडळाचं गठन झाल्या कॅबिनेट मंत्र्यांनी कुठलं कामकाज पाहायचं आणि राज्यमंत्र्यांनी कुठलं कामकाज पाहायचं याचं जे कामकाज वाटपाचा आदेश कॅबिनेट मंत्री काढतात, तो पणन विभागाचा आदेश आज तागायत या ठिकाणी 2.5 वर्ष झाली तरी सुद्धा या ठिकाणी निघाला नाही।